नमस्कार, मी रश्मी, एमकेएन मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. उल्हासनगर महानगरपालिका प्रभाग क्रमांक 1 मध्ये भाजपाच्या पूजा भोईर यांचे नगरसेवक पद रद्द झाल्यावर 23 जूनला पोटनिवडणूक झाली. या निवडणुकीत रिपाईच्या मंगल वाघे यांनी भाजप, शिवसेना, साई पक्ष, टीम ओमी कलानी, महाआघाडीच्या वनिंदा भोईर यांचा दणदणीत पराभव केला. रिपाईच्या या विजयानंतर आमच्या प्रतिनिधीने रिपाईचे शहराध्यक्ष भगवान भालेराव यांच्याशी संवाद साधला आहे, पाहूया. नमस्कार, मी मेघना घाग, एमके न्यूजच्या विशेष चर्चा सत्रात आपले स्वागत आहे. उल्हासनगर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 1 मध्ये नुकत्या संपन्न झालेल्या पोटनिवडणुकीत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या मंगल वाघे यांनी भाजप, शिवसेना, साई पक्ष व टीम ओमी कलानी, महाआघाडीच्या वनिता भोईर यांचा दणदणीत पराभव केला आहे. ज्याच्यानंतर उल्हासनगर शहरात सर्वत्र एकच चर्चा सुरू आहे आणि त्याच सगळ्या चर्चांसंदर्भात सध्या बातचीत करण्यासाठी आपल्यासोबत उपस्थित आहेत उल्हासनगर शहराचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे शहराध्यक्ष भगवान भालेरावजी. सर, सर्वात आधी तर तुमचं खूप खूप स्वागत आहे एमकेएन न्यूजमध्ये. सर, महायुतीमध्ये रिपाई हा पक्षही होता, असं काय झालं नेमकं की रिपाईला वेगळी निवडणूक लढावी लागली आहे आणि त्यांच्या विरोधात यावेळेस तुम्ही एक उमेदवार उभा केला? महायुतीमध्ये दिल्ली आणि महाराष्ट्रामध्ये रिपब्लिकन पक्ष हा भारतीय जनता पार्टीवर सोबतच आहे, परंतु महानगरपालिकेमध्ये मागच्या 2017 निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने च्या विरोधात मी आणि शिवसेना, आरपी आणि शिवसेना एकत्र निवडणुका लढलो. पण शिवसेने गेली 2.5 वर्ष सातत्याने आम्ही विरोधी बाकावर बसून भारतीय जनता पार्टीच्या विरोधात आणि गंगाजलच्या भारतीय साई पार्टीच्या विरोधात आवाज उठवला. खासदारकीच्या संदर्भामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची युती झाली, पण आमची युती ही भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ लेवलला आहे, पण स्थानिक लेवलला आमची शिवसेनेबरोबर इथे महानगरपालिकेमध्ये युती होती. शिवसेना अचानक तिकडे गेल्यानंतर आम्ही शिवसेनेला मदत केली, पण सदरची जागा 2 जागा रिक्त झाल्या, 1-5 आणि 1-1. 1-साठी ST म्हणजे आदिवासीसाठी जागा आरक्षित राहिली आणि 5-B ही OBC आरक्षित होती. मी वरिष्ठांना, भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठांना सांगितलं की एक जागा आम्हाला द्या, जिथे आमच्या RPAची जागा निवडून येऊ शकते ती जागा आम्हाला 1-B द्या. त्यांनी ते मान्य केलं नाही आणि त्यांनी 5-B ही जागा त्यांची बिनविरोध आली. 1-B आम्ही दोघांनी फॉर्म भरले आणि त्यांनी फॉर्म भरल्यानंतर मी स्थानिक उमेदवार दिला मंगल वाघे यांना. तिथे आमचे जे शाळ गाव आहे या उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये गेली नगरपालिकेपासून आज महानगरपालिकेमध्ये ते गाव आहे शाळगाव सेंचुरी कंपनीच्या समोर, त्या गावातले भूमिपुत्र म्हणून मंगल वाघेंना आम्ही उमेदवारी दिली. त्यांनी बाहेरचा उमेदवार दिला, शांतीनगर परिसरामध्ये राहणारा, आणि बाहेरचा उमेदवार लोकांनी स्वीकारला नाही. मी स्थानिक उमेदवार दिल्यामुळे ते गाव एकत्र आलं आणि परिसरातला उमेदवार असल्यामुळे सगळ्या लोकांनी मला साथ देण्याचं तिथं वचन दिले. विशेष म्हणजे भारतीय जनता पार्टीने पूर्ण ताकदीनिशी बऱ्याच अंशाने सगळे नगरसेवक, जवळजवळ 40-50 नगरसेवक काम करत होते. राष्ट्रवादीच्या जे आमदार आहेत ज्योती कालाणीची, त्याही भारतीय जनता पार्टीसाठी काम करत होते. असे असतानाही आम्ही ही जागा, ही पूर्वीची जागा भारतीय जनता पार्टीची होती, ती आता आम्ही रिपब्लिकन पक्षाने खेचून आणली आणि त्या भागामध्ये जास्तीत जास्त मराठी आणि उत्तर भारतीय प्रबल असल्यामुळे आम्ही विचार केला का इथे रिपब्लिकन पक्षाची ताकद आणि लोकांचा आमच्यावर असलेला विश्वास नक्कीच आम्ही जिंकू, त्या उद्देशाने ती जागा लढवली आणि आम्ही चांगल्या मताने ती जागा जिंकली. विशेष म्हणजे तुम्हाला सांगायचं, अमिरी विरुद्ध गरिबी ह्या निवडणुकीचा मूळ मुद्दा ठरला, स्थानिक विरुद्ध बाहेरचा हे दोन मुद्दे जास्त गाजले. त्यांनी अमाप संपत्ती असलेली BJP आणि अहंकार असलेली BJP आणि आमच्याकडे पैसे नसलेला रिपब्लिकन पक्ष, फक्त कार्यकर्ते आमच्या बरोबर होते, तिथली जनता आमच्या बरोबर होती, ही जागा आम्ही निवडून आणली.
सर, पराभवानंतर सर्वात मोठा धक्का जर कुणाला बसला असेल तर ते अर्थातच टीम ओमी कलानीचे संस्थापक अध्यक्ष ओमी कलानी आहेत. कारण राजकीय धक्का बसला असं म्हणण्यात चुकीचं नाही ठरणार. त्याबद्दल काय म्हणाल, कारण पुढेच विधानसभेची ही निवडणूक आहे, त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल? उल्हासनगरच्या राजकारणामध्ये कालानी विरुद्ध आल्याने अशीच लढाई नेहमी विधानसभेमध्ये गाजलेली आहे. पण यावेळी कालानी, आयलानी आणि भालेराव हे तीन उमेदवार येणाऱ्या विधानसभेमध्ये असतील. रिपब्लिकन पक्ष हा पूर्ण ताकदीनिशी ही विधानसभा निवडणूक लढवणार आहे. ओमी कालानीचे वडील आमच्या आर पी एच्या तिकडं आमदार झालेले 10 वर्षे होते. आणि ओमी कालानी टी ओ के या निवडणुकीमध्ये तुम्ही म्हणता तसं धक्का तर मिळालाच, पण त्यांनी पूर्ण पैशा, आर्थिक आणि सामदाम दंडभेद सगळी राजकीय नीती वापरून त्यांनी ही निवडणूक लढवली होती. पण जनतेने त्यांना त्या निवडणुकीमध्ये धूळ चाळली. म्हणून जनतेपेक्षा कोणी मोठं नाही. राजकारण्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, जनता ही सर्वस्व आहे आणि जनतेचा जो आदर करत नाही त्याला ही आजची जी कालची परिस्थिती ती निर्माण होते. जसं तुम्ही सांगितलं की शहरात नेहमीच कालानी विरुद्ध ऐराणी हे चालत आलेलं आहे, तर या दोघांच्या भांडणात कुठे ना कुठे तुम्ही फायदा घ्याल किंवा तुम्हाला कुठे ना कुठे फायदा होईल असं तुम्हाला वाटतं का? तसं काही नाही. आता ह्या निवडणुकीमध्ये कालानी ऐराणी एकत्र काम करत होते आणि ते पण पूर्ण ताकदीनिशी. माननीय मंत्री रवींद्र चव्हाण साहेब येऊन गेले, माननीय खासदार साहेब येऊन गेले, सगळी मोठी हस्तिया जी उल्हासनगरमध्ये येऊन गेली आणि पूर्ण ताकदीने ज्योती कालानी जर काम करत होतीच, या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर सगळ्याच लोकांनी हे केलं आहे. 4 पक्ष एकत्र येऊन आम्ही जर एक पोटनिवडणुक त्यांना जिंकून देऊ शकत नाही तर तुम्ही ठरवा येणाऱ्या विधानसभेच्या काळात रिपब्लिकन पक्ष ही निवडणूक 100% जिंकेल अशी मला खात्री. गोष्ट म्हणजे प्रकर्षाने आम्ही इथे नमूद करू इच्छितो, ती म्हणजे तुमचा प्रचार करताना जास्त दिसला नाही या निवडणुकीमध्ये. म्हणजे सोशल मीडियावर ही जास्त चर्चा नव्हती आणि अचानक हा विजय, म्हणजे याबद्दल तुमचं काय मत आहे? मॅडम, सोशल मीडियाला जर जायचं असेल तर त्याला आर्थिक पाठबळ असणं अत्यावश्यक आहे. आमच्याकडे ते आर बी आय पक्षाकडे नाही आणि मी कामावर धरतो. आम्ही प्रॅक्टिकल लोकांच्यात असतो, लोकांच्या भावनाशी निगडीत रिपब्लिकन पक्ष आहे, लोकांच्या समस्या घेऊन चालणारा रिपब्लिकन पक्ष आहे. लोकांच्या ज्या ज्या समस्या मुळापर्यंत सोडवण्याचं काम या गेल्या 7 वर्षामध्ये मी रिपब्लिकनचा अध्यक्ष या नात्याने करतो आहे. सामान्य जनतेला काय हवं आहे, तिथे विकास झाला आहे का नाही झाला, तिथे एज्युकेशनचा अभाव आहे, या सगळ्या गोष्टींचा बारकाईने आम्ही प्रचारात मध्ये उपस्थित केले. आणि ही जे तुम्हाला सोशल मीडियाच्या माध्यमातून जी मंडळी दिसत होती ती रोडवरची मंडळी होती. प्रत्यक्षात आतमध्ये ग्राउंड लेवलला काम करणारी मंडळी रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते होते, रिपब्लिकन पक्षाला समर्थन करणारे लोक होते, आमच्या शाळगावातले वरिष्ठ नागरिक होते. आम्ही प्रत्यक्ष प्रत्येकाच्या घराघरात जाऊन आमचे मंगलवाग्याने घेऊन जाऊन हा प्रचार केलेला आहे. आम्ही सांगितलं त्यांना, हा माणूस तुम्हाला बाकी सुविधा विकास करण्यापेक्षा बाकी सुविधा स्वच्छता आणि पाणी या 2 गोष्टी देण्यासाठी प्रामुख्याने मदत करेल, त्यासाठी मी मदत करेन त्याला. अशा पद्धतीनं आम्ही ती निवडणूक लढवली. आम्ही प्रत्यक्षात डोर टू डोर प्रत्येकाच्या घरी जाऊन आमचा प्रचार केला. फक्त आमचं सोशल मीडियामध्ये ते दिसलं नाही आणि आम्ही आमच्या पद्धतीने काम केलं. जनतेचा मतदानाच्या माध्यमातून जनतेने दाखवून दिलं का लोकांना शायनिंग करणारे लोक नको आहेत, लोकांना विकास करणारे लोक हवे. म्हणून ह्या निवडणुकीमध्ये विकासाला मत जनतेने दिसल्या दिली. सर, कुठे ना कुठे विधानसभा निवडणुकीची तयारी किंवा कॅम्पेनिंग आत्तापासूनच, म्हणजे या निवडणुकीपासूनच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची शहरामध्ये सुरू झाली आहे. विरोधकांकडून अजून एकही उमेदवार असा निश्चित झालेला नाही, परंतु तुमचं नाव तर आहेच, म्हणजे कुठे ना कुठे आहे. तर तुमची जनतेकडून काय अपेक्षा आहे की त्यांनी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत नेमकं काय बघून कोणत्या उमेदवाराला मत का द्यावं? विशेष म्हणजे उल्हासनगरच्या इतिहासामध्ये गेली सुरुवातीपासून आजपर्यंत आमचे सिंधी बांधवांचेच उमेदवार निवडून आलेले आहेत, पण विकास त्यांनी फक्त स्वतःचा केलेला आहे. जवळजवळ शीतल हरचंदानी भाजपचे होते, त्यांनी स्वतःसाठी जे नवजीवन बँक असेल किंवा थोडा बहुत विकास केला असेल. नंतर कालानी आले, कालानी स्वतःसाठी विकास केला आणि बाकी गुन्हेगारीसाठी जास्त वाव दिला. आज त्यांची परिस्थिती काय ती तुम्हाला सर्वांना माहिती.
दुसरी गोष्ट कुमार आयल्यानी आला, त्यांनी स्वतःचे प्लॉट सरळ करण्यामागे त्यांचा पूर्ण 5 सालचा टर्म पूर्ण केला. उल्हासनगरच्या शहराच्या विस्थापित शहराच्या विकासासाठी कुठल्याही आमदाराने पाहिजे तेवढी ताकद वापरून काम केलेलं नाही. म्हणून जर उल्हासनगर शहराचा विकास करायचा असेल तर आमच्या शिंदे बांधवांना न्याय द्यायचा असेल, आमच्या यातल्या दलित बांधवांना न्याय द्यायचा असेल, उत्तर भारतीय बांधवांना न्याय द्यायचा असेल, तर सर्वांना एकत्र घेऊन जाणारा माणूस हवा आहे. आणि विकासाचा दृष्टिकोन ठेवून कुठलं तरी व्हिजन समोर असलं पाहिजे विकासाच्या बाबतीत, आणि ते ठेवून जर घेऊन जाणारा माणूस असेल तर मला वाटतं उल्हासनगरचा विकास होईल. या उद्देशाने रिपब्लिकन पक्षाने काम सुरू केले आणि आम्ही विधानसभेच्या संदर्भामध्ये आम्ही निवडणूक लढवणार आहोत. जरी आमची भारतीय जनता पार्टी शिवसेना RPIशी युती असली तरी येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमचे माननीय रामदासजी आठवले साहेबांच्या ही जागा आम्ही मागणार आहोत. आणि कदाचित आम्हाला जागा मिळाली नाही तरी मैत्रीपूर्ण रिपब्लिकन पक्ष ज्या उमेदवाराला जागा मिळेल त्याच्या विरोधात मैत्रीपूर्ण निवडणुकीत उभा राहील. आणि रिपब्लिकन पक्ष आमची हक्काची जागा आहे आणि ही जागा निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि निवडून आणू याची 100% आम्हाला गॅरंटी आहे.